ग्रामपंचायत निवडणुकीनंतर सरपंच पदाची सोडत काढण्याच्या निर्णयाप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं ग्रामविकास मंत्र्यांना नोटीस बजावली आहे. ग्रामपंचायत निवडणुकीनंतर सरपंच पदाची सोडत काढण्याचा राज्य शासनाचा निर्णय घटनाबाह्य असल्याचा दावा करणाऱ्या जनहित याचिकेच्या सुनावणीवेळी राज्याचे मुख्य सचिव, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव, ग्रामविकास मंत्री आणि राज्य निवडणूक आयोगाला नोटीस बजावण्याचे आदेश दिले. येत्या 15 जानेवारीला राज्यातल्या 14,234 ग्रामपंचायतींसाठी निवडणूक होते आहे. त्यासाठी राज्यातल्या अनेक ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाच्या आरक्षण सोडती देखील घेण्यात आल्या होत्या. मात्र ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी 15 डिसेंबरला सरपंच पदाच्या आरक्षण निश्चित करणाऱ्या सर्व सोडती रद्द करत ग्रामपंचायत निवडणुकीनंतर त्या काढण्याचा निर्णय जाहीर केला होता.